हे इतके ढोंगी लोक आहेत काही झालं की केंद्र सरकारकडे बोट दाखवायचं आज पेट्रोल डिझेलच्या संदर्भातलं सत्य आपल्यासमोर सुदीरभावांनी मांडलं केंद्र सरकारने पेट्रोलवर पाच रुपये आणि डिझेलवर दहा रुपये कमी केल्यानंतर देशातल्या पंचवीस राज्यांनी आपला व्याट कमी केला पंचवीस राज्यांनी का त्यांच्यासमोर समस्या नाही आहे आणि अशी अशी राज्य की जी गरीब आहेत पण लोकांना उत्तरदायी आहे छोट्या छोट्या राज्यांनी व्याट कमी केला आमच्या राज्यांनी काय केलं व्याट कमी करणं तर सोडाच पण जेव्हा केंद्र सरकार पाच रुपयांनी टॅक्स कमी करतं तेव्हा भाव सात रुपयांनी कमी व्हायला पाहिजे पावणे सात रुपयांनी कारण केंद्र सरकारच्या टॅक्सवर आपण टॅक्स लावतो त्यामुळे त्यांचा टॅक्स कमी झाला की ऑटोमॅटिक आपला टॅक्स कमी होतो मात्र आपल्या सरकारनं मॅचिंग केलं मॅचिंग म्हणजे काय केलं केंद्राचेच पाच रुपये आपल्याला पास ऑन केले त्याच्यावर एक नवा पैसा आपल्याला मिळू नये जो ऑटोमॅटिक मिळणार होता तेही रेट आपले ऍडजस्ट केले आणि तेही पैसे आपल्याला मिळू दिले नाहीत म्हणजे तेही रिलीफ आपल्याला मिळू दिले नाही काल परवापर्यंत सायकल मोर्चा काढत होते पेट्रोल डिझेलचे भाव कमी करा कमी करा आता केंद्र सरकारने केल्यानंतर तुम्ही का भाव कमी करत नाही आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे रोज जाब विचारला पाहिजे या सरकारच्या विरुद्ध जोपर्यंत वॅटचे चे भाव हे कमी करत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्षाने आंदोलन केलं पाहिजे हे काय केवळ केंद्र सरकारची जबाबदारी नाहीये आणि अजितदादा पवार म्हणतात आमचे जो उत्पन्नाचं हे स्रोत आहे असं नाही आहे अजितदादा आता दारूचं एवढं मोठं स्त्रोत आहे की तुमच्याकडे कोरोनामध्ये मंदिरं बंद असताना तुम्ही दारू तर सुरू केली होती ना मंदिरं बंद होती बार बंद ठेवले का नाही ठेवले सगळ्यात पहिले बार उघडले ते आहे ना तुमचा स्त्रोत किती सुधारव पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये त्यातनं तुम्हाला मिळतात आणि जसं तुम्हाला स्रोत आहे या पंचवीस राज्यांना नाही आहे जे तुम्हारा स्त्रोत है पंचवीस राज्य अरे गुजरात मध्य राज्य उत्पादन शुल्क नहीं है तिथे दारूच नहीं है तरी देखे महाराष्ट्र पेक्षा पंद्रह रुपया मग जर गुजरात करू शकते तर महाराष्ट्र का करू शकत नहीं का करू शक नहीं।, का नहीं कारण तुम्हारा घेण देना नहीं। लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भ